नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहत आहात आपला शेतकरी मित्र। मित्रांनो, आज आपण कोरोना व्हायरस संदर्भात जाणून घेत आहोत। कोरोना व्हायरस हा पहिल्यांदा चीनमध्ये आढळला, तेथून त्याने पसरायला सुरुवात करून जवळजवळ पूर्णपणे विश्वात त्यानं थैमान माजवलेलं आहे। कोरोना व्हायरसबद्दल जनजागृती होणे अतिशय महत्त्वाचे आहे। कोरोना व्हायरसला घाबरून न जाता त्याच्याशी दोन हात करणे एकदम ठीक ठरेल। त्यासाठी आपल्याला वारंवार आपले हात स्वच्छ धुवायचे आहेत। साबण किंवा हँडवॉशच्या साह्याने तुम्ही स्वतःचे हात धुवू शकता। त्यानंतर आपण दैनंदिन जीवनामध्ये इतर मित्रांच्या किंवा इतर व्यक्तींच्या हातात हात देणे चुकीचे आहे। त्यामध्ये समोरचा व्यक्ती बाधित आहे किंवा नाही हे आपल्याला माहीत असू शकत नाही, त्यामुळे त्यांना नमस्कार वगैरे ह्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे। जास्तीत जास्त आपण काळजी घ्यायची आहे की आपला इतरांशी स्पर्श होऊ नये, त्यासाठी आपण गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळले पाहिजे। गर्दीच्या ठिकाणी जाण्यापासून जेवढं शक्यतो आपल्याला टाळता येईल तेवढा प्रयत्न केला पाहिजे। वारंवार आपण गर्दीच्या ठिकाणी जातो, बस स्टॉपवर वगैरे इतर कुठल्याही ठिकाणी जातो, गरज नसताना बाहेर पडायचं नाही आहे। हात धुण्यासाठी जर तुम्ही घरी नसाल तर सॅनिटायझरचा वापर करू शकता, घरी असाल तर तुम्ही हँडवॉशच्या साह्याने हात धुवू शकता। मित्रांनो, हात धुताना समोर दिलेल्याप्रमाणे 8 पद्धतीने आपण हात धुवायचा आहे। पहिली पद्धत अशी आहे की आपला हात जो आतील भाग आहे तो एकमेकावर घासून तो पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे। दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण बोटांमधील जागा ही एकमेकामध्ये गुंतवून ती रब करून ती स्वच्छ करायची आहे। आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये उलट्या हाताने एक हात सवासा एक हात उलटा ह्या पद्धतीने एकमेकामध्ये रब करून ती स्वच्छ करायची आहे घासून। चौथ्या पद्धतीमध्ये आपला अंगठ्याच्या मधली बाजू ही एकमेकामध्ये घर्षण करून स्वच्छ करायची आहे। आणि आपले असणारे नखामध्ये जी सांद राहते त्या सांदी स्वच्छ करण्यासाठी आतल्या बाजूला पामच्या आतल्या बाजूला नख घासून नख रगडून ते स्वच्छ करायचे आहेत। त्यानंतर उजवा हात केल्यानंतर डावा हाती तसा स्वच्छ करायचा आहे। सातवा आपण पार्ट पाहत आहोत। सातव्या पार्टमध्ये आपल्या मनगट आणि मनगटाच्या पाठीमागील बाजू ही स्वच्छ साबणाने किंवा हँडवॉशने धुवायची आहे। आणि नंतरने चांगल्या कापड्याने तो पूर्णपणे हात आपला कोरडा केला पाहिजे, जेणेकरून हातावरती असणारे आपण बाहेर वातावरणातून वगैरे हातावर असणारे जंतू ते कोरोनाचे असोत किंवा स्वाईन फ्लू किंवा इतर कुठल्याही व्हायरसचे असोत ते पूर्णपणे मरून जातील, बरे होतील। आपण स्वतःला जास्तीत जास्त बाहेर जाण्यापासून रोखायचं आहे। जास्तीत जास्त गरज असेल तरच आपण बाहेर पडायचं आहे। अत्यंत महत्त्वाचे काम नसेल तर घरातून बाहेर पडणे टाळावे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे। आणि आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये आपण स्पष्ट करू शकता। या व्यतिरिक्तही आणखीन कुठली काळजी एक्स्ट्रा घ्यावी लागत असेल तर ते आपण कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून इतर मित्रांनाही त्याबद्दल माहिती होईल। कोरोना हा गंभीर आजार आहे, परंतु आपण घाबरायचं नाही आहे। आपण स्वतः दक्ष राहून त्या आजाराशी दोन हात करायचे आहेत। आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरोनाचे असे काही रुग्ण आहेत जे आत्ता बरे झालेले आहेत। स्वतःची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी सात्विक अशा प्रकारच्या अन्नाचे सेवन करायचे आहेत। मोड आलेली कडधान्ये, केळी, सफरचंद इत्यादी फळे आपण खाऊन आपली इम्युनिटी पॉवर वाढवू शकता। आपल्या इम्युनिटी पॉवर जर चांगली असेल तर आपण रोगाला बळी पडू शकत नाही। लहान मुलांना रोगाचा जास्त प्रादुर्भाव दिसतो किंवा वयोवृद्ध माणसांना त्याचा प्रादुर्भाव दिसतो। वयोवृद्ध माणसांना शक्यतो घराच्या बाहेर जाऊच देऊ नका। लहान मुलांचीही आपण काळजी घ्यायची आहे। आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आपण नाकाला, डोळ्याला आणि तोंडाला हात लावायचा नाही आहे। शिंक जर आली तर आपण आपल्या एल्बोचा म्हणजे हाताच्या कोपऱ्याचा वापर करून त्यामध्ये शिंकलं पाहिजे। आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्कचा अवश्य वापर करा आणि स्वतःजवळ रुमाल असणे एकदम अवश्य आहे।
धन्यवाद मित्रांनो.